इथे मी अर्धा किलो बोनवालं चिकन घेतलं आहे। हे बोनचे असे तुकडे मीडियम साईजचे केलेले आहेत। आज मी हैदराबादी चिकन ही रेसिपी दाखवत आहे। इथे मी 2 तमालपत्र घेतलेले आहे, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 1 चक्रफूल, 1 मोठी वेलची, 2 हिरव्या वेलच्या, 4 लवंगा आणि 7-8 मी काळी मिरी घेतलेली आहे। हे मी फोडणीसाठी वापरत आहे। आता मी चिकनसाठी काही मसाले घेतले आहे। इथे मी 1 टीस्पून कसुरी मेथी घेतलेली आहे, 1/3 टीस्पून मी मीठ घेतलेलं आहे, 1 टेबलस्पून मी धना पावडर घेतलेली आहे, 1 टेबलस्पून जिरा पावडर घेतलेली आहे, 1 टेबलस्पून एव्हरेस्टचा चिकन मसाला घेतलेला आहे आणि 1 टेबलस्पून मी काश्मीरी रेड चिली पावडर घेतलेली आहे आणि हा घरगुती मसाला मी 2 टेबलस्पून घेतलेला आहे आणि 1 टीस्पून मी हळद घेतलेली आहे। अर्धा कप कोथिंबीर, 1 इंच आल्याचे तुकडे, 9 लसूण पाकळ्या आणि पाव कप मी पुदिना घेतलेला आहे। हा सुकवलेला पुदिना आहे, तुमच्याकडे जर फ्रेश असेल तर तो तुम्ही वापरू शकता। तर आता हे सर्व मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे। वाटून झाला आहे। इथे मी 2 मोठे कांदे स्लाइस करून घेतलेले आहे। मी हा 200 ml चा कप आहे, तेवढं भरून मी दही घेतलेला आहे। हा 100 ml चा कप आहे, तेवढं भरून मी गोडतेल घेतलेलं आहे। इथे 8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 4 हिरव्या मिरच्या त्याला असं थोडेसे चीर पाडून घेतलेले आहे। 8 काजू घेतलेले आहेत आणि ते मी इथे ह्या पाण्यामध्ये भिजवणार आहे। अर्धा तास तरी हे भिजवून ठेवणार आहे आणि मग त्याची पेस्ट करणार आहे। इथे मी काजू भिजवून ठेवलेले आहेत, ते मी आता मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे। हे मिक्सरमध्ये मी बारीक पेस्ट करून घेणार आहे, थोडंसं पाणी टाकून। काजूची पेस्ट केलेली आहे मिक्सरमध्ये, ती मी बाउलमध्ये काढून घेत आहे। मी चिकनला मॅरिनेट करत आहे, त्यासाठी हे जे मसाले घेतले आहेत ते टाकत आहे एक एक करून। मीठ घेतलेलं आहे, कसुरी मेथी, धना पावडर, जिरा पावडर, चिकन मसाला, काश्मीरी रेड चिली पावडर, घरगुती लाल तिखट आणि हळद। याच्यामध्ये हा वाटलेला मसाला, हा 2 चमचे मी टाकून घेत आहे। ते दही टाकत आहे, काजूची पेस्ट। आता हे सर्व मसाले मी मिक्स करून घेणार आहे आणि चिकनला अर्धा तास तरी मॅरिनेशन करून ठेवणार आहे, कारण चिकन ह्या मसाल्यामध्ये चांगलं मुरलं गेलं पाहिजे। आता हे सगळे मसाले मिक्स करून झाले आहेत, आता ह्याला मी अर्धा तास ठेवणार आहे मॅरिनेशन। इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये 100 ml तेल टाकत आहे। त्यामध्ये मी हे तमालपत्र, दालचिनी, वेलची, लवंग, मोठी वेलची, चक्रफूल, काळी मिरी, तर हे 2 मिनिटं परतून घेतलं आहे। यामध्ये हिरव्या मिरच्या, लसूण, हा कांदा टाकत आहे। आता हा कांदा मी ब्राऊन होईपर्यंत परतून घेणार आहे। हे मी मोठ्या गॅसवरच परतून घेत आहे। आता कांदा ब्राऊन झाला आहे, जास्त जाळायचा नाहीये। आता यामध्ये मी हे मॅरिनेट केलेलं चिकन, ह्याला मी अर्धा तास होऊन गेला आहे, हे मी आता याच्यामध्ये टाकत आहे आणि यामध्ये चांगलं मिक्स केलं आहे आणि हे मी मोठ्या गॅसवर 5 मिनिटं शिजवून घेणार आहे। आणि हे चिकन मध्ये मध्ये हलवायचं आहे, नाहीतर याची काजूची पेस्ट असल्यामुळे खाली लागू शकतं। हे मी आता फास्ट गॅस केलेला आहे, 5 मिनिटं फक्त मी थोडंसं गरम होण्यापुरतंच मी ठेवलेलं आहे। आता ह्याला उकळी आलेली आहे, मी आता गॅस स्लो करत आहे। यावर हे झाकण लावून चिकन शिजवून घेणार आहे 10 मिनिटं। आता 10 मिनिटं होऊन गेली आहे। आता मी हे हलवून घेत आहे। तर ह्या चिकनमध्ये हे 1 वाटी मसाल्याचं सगळं पाणी मी धुवून घेतलेलं आहे, ते मी ह्याच्यात टाकत आहे। आता हे मी मीडियम गॅसवर झाकण लावून 5 ते 10 मिनिटं मी शिजवून घेणार आहे, चिकन शिजेपर्यंत। आता चिकन शिजलं का बघते मी।
हे बघा, चिकन पटकन तुटत आहे. आता मी हे मिक्स करून घेत आहे. ह्याची ग्रेव्ही जास्त करायची नसते, अगदी थोडीशीच ग्रेव्ही असते याला. यात मी कोथिंबीर टाकत आहे. हैदराबादी चिकन तयार आहे. तुम्हीही अशा प्रकारे बनवून बघा, खायला खूपच टेस्टी लागतं.